एव्हरीडे मालवणीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे रवा आणि मैदा वापरून शंकरपाळी. शंकरपाळी बनवण्यासाठी पाव ग्लास रवा एका वाटीत घ्यायचा आहे. रव्यामध्ये रवा छान भिजेल एवढं दूध घालायचं आहे. पाव ग्लास दूध लागलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून 5 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे रवा छान फुलून येईल. एका छोट्या पातेल्यामध्ये 6 चमचे तूप गरम करायचं आहे. इथे मी घट्ट तूप 6 चमचे घेतलेलं आहे. तूप जरा वितळलं की थंड करत ठेवायचं आहे. परातीमध्ये 2 ग्लास मैदा घ्यायचा आहे. वजनाने 360 ग्राम मैदा आहे. गरम करून थंड केलेलं तूप यामध्ये घालायचं आहे. तूप पूर्ण मैद्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये भिजवलेला रवा घालायचा आहे. रव्यामध्ये मैदा छान भिजवून घ्यायचा आहे आणि गरज पडली तर मग पाण्याचा वापर करायचा आहे. अर्धा चमचा मीठ घातलं आहे. 1 चमचा वेलची पावडर घातली आहे. 1 ग्लासला थोडी कमी वजनाने 190 ग्राम साखरेची पावडर मी घातली आहे. ही पावडर मी मिक्सरमध्ये करून चाळून ठेवलेली आहे. थोडं थोडं करून 5 वेळा मी ओंजळीने पाणी घातलेलं आहे. अंदाजाने पाव ग्लास पाणी इथे लागलेलं आहे. ना सैल ना जास्त घट्ट असं मध्यम पीठ आपल्याला मळायचं आहे. हे पीठ आपल्याला एका पिशवीमध्ये भरायचं आहे. अर्धा तास पीठ झाकून ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे मैदा आणि रवा छान एकजीव होईल. अर्ध्या तासाने पीठ काढून पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. लहान आकाराचे गोळे करून पिशवीमध्ये भरायचे आहेत. यातील एक गोळा घेऊन ना पातळ ना जाड अशी चपाती लाटून घ्यायची आहे. पोलपाटाला थोडा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. पीठ वापरायचं नाही. आकार गोल आला नाही तरी चालेल, कारण कडा आपल्याला कापायच्या आहेत. गेल्या वर्षीच्या दिवाळीमध्ये खूपशे दिवाळीच्या फराळाचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर एव्हरीडे मालवणीमध्ये दिलेले आहेत. तुम्ही ते पण पहा आणि आपला फराळ छान बनवा.
एवढं जाड आपल्याला मैद्याचं पातळ ठेवायचं आहे. लाटून झाल्यावर चारही बाजूच्या कडा कापून चौकोनी आकार द्यायचा आहे. आता पाहिजे त्या शेपमध्ये शंकरपाळी कापून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व शंकरपाळी कापून घ्यायची आहे. कढईमध्ये लो फ्लेमवर तेल गरम करायचं आहे. तेलामध्ये लाटलेल्या शंकरपाळ्या सोडायच्या आहेत. कमी आचेवरच शंकरपाळी तळायची आहे. सुरुवातीचे 2-3 मिनिट तेलामध्ये चमचा घालायचा नाही. 3 मिनिटांनंतर हलक्या हाताने तेल हलवायचं आहे. तेज आचेवर शंकरपाळी तळली तर ती वरून लाल होणार आणि आतमध्ये पीठ कच्चंच राहणार. लो फ्लेमवर शंकरपाळी तळण्यासाठी 10 ते 12 मिनिट एवढा वेळ लागतो. अशा प्रकारे छान रंग आणि खुसखुशीत क्रंची अशी शंकरपाळी तयार आहे. याच प्रकारे सर्व शंकरपाळी तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे शंकरपाळी करून बघा, खूप छान होतात. छान क्रंची आणि खुसखुशीत आणि सगळ्यांना आवडतील अशी शंकरपाळी होणार आहे. 25 वर्ष मी याच पद्धतीने याच प्रमाणामध्ये शंकरपाळी बनवत आहे. तुम्हीही एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.